नमस्कार मंडळी, स्नेहरंग यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे। आज आपण रेसिपी दाखवणार आहोत ती कोरियन फ्राईड चिकनची आणि खूप सोपी आहे। आपण आपल्या इंडियन स्टाईलने दाखवणार आहोत। त्याच्यावर एक खास त्यांची सॉस असतो गोचुजँग म्हणून, पण तो आपल्याकडे अवेलेबल नाही आणि मिळत असेल तरी त्याच्यात असे इन्ग्रेडियंट टाकलेले असतात की आपल्याला जमणार नाही तो खायला। तर आपण आपल्या घरच्या पद्धतीने आपण एक सॉस बनवणार आहोत आणि त्याच्यासाठी मी काश्मीरी मिरची गरम पाण्यात भिजत घालून त्याची अशी पेस्ट करून घेतलेली आहे एकदम मस्त। तिचा वापर आपण करणार आहोत। प्रथम आपण सॉस बनवून घेणार आहोत। दोन चमचे आपण पॅन मध्ये तेल घालणार आहोत, फक्त 2 चमचे घालायचे। आणि ही मिरचीची पेस्ट जी आहे ती याच्यात आपल्याला परतून काढायची आहे। पाणी त्यातलं पूर्ण ड्राय करायचं आहे आपल्याला आणि थोडा काळपट रंग होईपर्यंत, त्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला ती परतायची आहे। आपण 1 चमचा टोमॅटो सॉस घालतो याच्यात, थोडा आंबट गोड चवीचा। मिरी पावडर आहे 1 छोटा चमचा, सोया सॉस आहे 1 चमचा, मी अंदाजे घालते। व्हिनेगर आहे 1 चमचा, आपण मस्टर्ड सॉस घालतोय। असा छान रंग त्याचा बदलला गेला पाहिजे, काळपट रंग झालाय। आणि आपण आता गॅस काढून घेऊया। आपण आता हे अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे आणि असे छोटे छोटे पीसेस त्याचे करून घेतलेले आहेत। त्याला आता मॅरिनेशन करून ठेवणार आहोत आपण। जर वेळ असेल तर खूप वेळ ठेवलं फ्रीजमध्ये तरी चालेल, नसेल वेळ तर लगेचच केलं तरी चालेल। थोडी मिरी पावडर आहे 1 अर्धा चमचा आणि लसूण आणि आलं चेचलेलं आहे ते घेतलं आपण। या चिकनला आपण आता डीप फ्राय करणार आहोत। आपला अर्धा तास झालेला आहे मॅरिनेशन करून। आपण पुढची प्रोसेस चालू करूया। हा मी जवळजवळ 100 ग्रॅम कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे। आता आपण ह्याला कोट करायचं आहे। एका ठिकाणी मी तेल पण गरम करत ठेवले आणि आपल्याला डीप फ्राय करायचं आहे। तर थोडा थोडा मैदा कॉर्नफ्लॉवरच्यात भुरभुरायचा आणि व्यवस्थित त्याला हातानेच असं लावून घ्यायचंय। प्रत्येक तुकड्याला व्यवस्थित कॉर्नफ्लॉवर चिकटला पाहिजे। आपण थोडा थोडा याच्यावर ऍड करणार आहोत, एकदम सगळा घालायचा नाहीये। एक एक पीस आता टाकून आपण डीप फ्राय करणार आहोत। बरोबर आपण काढून घेतोय, थोडंसं तेल जायला त्याचं। आपण पुन्हा एकदा पॅन ठेवलेला आहे। आता आपल्याला त्या जो सॉस बनवून घेतलाय त्याच्यात टॉस करून घ्यायचं चिकन। थोडंसं अगदी पुन्हा एकदा आपण अर्धा चमचा आलं आणि अर्धा चमचा लसूण टाकतोय। ही पेस्ट टाकणार आहोत जी आपण बनवून घेतलेली। आपण 1 चमचा हनी घालणार आहोत, याची चव आंबट गोड असते थोडी। आपण अर्धा चमचा, हा सोया सॉस आहे अर्धा चमचा, थोडंसं आपण मीठ घालूया चवीनुसार। आपण या चिकनचे तुकडे हे फक्त आता टॉस करणार आहोत त्याच्यात। छान सॉस मध्ये ते कोट झाले पाहिजेत, अतिशय मस्त दिसतात आहेत एकदम। आपलं कोरियन फ्राईड चिकन झालेलं आहे, इतकं टेम्पटिंग दिसतंय ते। आणि आपण आता प्लेट मध्ये काढून घेऊया। सफेद तिळाने भाजलेले तीळ आहे त्याने गार्निशिंग करायचं। चिकनची डिश तयार झालेली आहे, अगदी सोप्या पद्धतीने केलेली आहे। नक्की रेसिपी करून बघा। रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।